पडले की हा ऑलरेडी वॉल कॉलर करून गाडीचेर पडला म्हणून. आम्ही जे किती म्हटलं ना, आमचा हरीश कामत ह्यांच्याकडलं माहिती मिळाली की जी नॅचरल गॅसची पाईपलाईन असा ती बस्ट झाली असा, म्हणजे तिथं लिकेज झाला. मी जे टाईम पॉईंटर येऊन पहिला की ती ऑलरेडी लाईन ती बस्ट झाली आणि ती ऑलरेडी स्टॉप केलं लिकेज. त्यावेळेला जो रिटेनिंग वॉल आहे बिल्डिंग कॉलर ती ऑलरेडी आम्ही विथ डिझास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटी त्यांची टीम आणि आमची जी लेबर आहे डेली वेजेस लेबर घालून सध्या क्लिअर करणं काम चालू असा. डॅमेज किती असा? डॅमेज म्हटलं किती आता गाडी फुल डॅमेज झाली असा. तशी बिल्डिंगची रिटेनिंग वॉल असा ती कॉलेप्स झाली असा. त्या खातीर जवळपास त्यांना नाना म्हणजे 1.5 लाख सुमारे मायस लॉस जावपी चान्सीस आहा. त्यांना दोन गाडी आहे, गाडी असा दोन गाडी आहे, बाईक मेजर लॉस आहे, फोर व्हीलर असा आणि रिटेनिंग वॉल आहे. साडेदहा सुमार किने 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 पडले त्याच्या पावला ते दुरी दुरीक पडले सकल आणि साडेदहा खाऊन गेले आणि गाडी पांगास पार्क करतात. हांव रावता फुडल्या बिल्डिंगेन नॉर्मल हांव सकल म्हणलं येईल म्हणटकीर 8-8:30 गाडी हांगा पार्क करतात सकाळ केली. आणि मग साडेदहा समोर व्हडलो आवाज येतो म्हणून बाहेर पळत जाल्यार दामोदर अपार्टमेंट आमचे रिटेनिंग वॉल त्यांची सकल पडली. गाडी आहे दोन्ही तुमची, कितल्या गाड्या पडल्या? रेस्टॉरंट बाईक आणलेली आणि एक वॅगन दोन्ही गाडी ह्याच्या पण पडल्या. काल हो इन्सिडंट झाला हंगा साडेदहा सुमार रिटेनिंग वॉल ऑफ दामोदर अपार्टमेंट पडला. तातूंत दोन वेहिकल डॅमेज झाले, एक तर वॅगनर कार आणि ताजी स्वतःची विक्टर म्हणलं प्रगंधा ताजी एक टू व्हिलर डॅमेज झाली आता. आणि हे इन्सिडंट जायना बरोबर आम्ही सगळ्यांक आपयले, सगळे गव्हर्नमेंट ऑफिसर फायर ब्रिगेड आयली, फायर ब्रिगेडीचे लोक आयले, मागीर आमकां वास आयलो हांगा गॅस लायन घेतली आसा तेय बीन आयले आणि त्यांच्यानी मागीर अटेंड केले गॅस लाईन बंद केले, गॅस लाईन कनेक्शन दिले, कनेक्शन दिले आसा ते बंद केले.